कारवारात 29 ऑगस्टाक कोंकणी अभिमानी करतले सत्कार समारंभ. नंतर भाषेच्या उदरगतीची चर्चा. कारवार तालुको हो 99% कोंकणी भाषा उलोवचो वाठार. पण संविधानाच्या नियमाप्रमाणे जाय तसे स्थानिक भाषेक मेळचो अधिकार अजूनही सरकारान चालीक लायलो ना. कोंकणी भाषा अभिमानी न्यायासाठी रितसर न्याय मागला. कोंकणी भाषेची उदरगती जावच्या हेतून कारवार हिंदू हायस्कुलात कोंकणी भाषा देवनागरी लिपी शिकचे जास्त गुण घेऊन पास जाल्ल्या विद्यार्थ्याक कोंकणी शिक्षिका, मुख्याध्यापक तसेच कारवारात कोंकणी 2 न्यूज चॅनलाक सत्कार समारंभाचे आयोजन केला. 29 ऑगस्टाक सकाळी 10:30 वाजताना कारवारच्या हिंदू हायस्कुलाच्या सभाभवनात या कार्यक्रमाचे कोंकणी भाषा अभिमानी कारवार या संघटनेने आयोजन केला. या सत्कार समारंभानंतर कोंकणी अभिमानाली भाषेच्या उदरगतीसाठी चर्चा जातली. सगळ्या कोंकणी अभिमानीन या कार्यक्रमात हजर राहून आपापले सुविचार मांडचे असे आयोजकांन कळयला. या विषयाचे बॅनर हणकोण, सदाशिवगड, माजाळी, मुडगेरी, गांवकार बुक स्टॉल कारवार, मारुती टेम्पल कोडीबाग, हिंदू हायस्कूल कारवार असे बऱ्याच गावात बॅनर लायिल्ले आसात. तरी ज्या कोणाक कळना तेमी हेच आमंत्रण असे समजायचे असे कोंकणी भाषा अभिमानी कारवार हेमी कळयला. नरसिंहा मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंहा मार्केट कारवार. 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंहा मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंहा मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंहा मार्केट केनरा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार.